प्रॉपर बेस मेकअपचा व्हिडिओ मैत्रिणींनो, हे आहे माझा फिनिश लुक। आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल। मी कदाचित व्लॉगिंग पण करणं चालू करेन अजून जास्त, तर त्याच्यासाठी तुम्ही इंस्टाग्राम स्टोरीज पण बघू शकतात माझे, ज्याच्यावरती मी थोडेफार गोष्टी पोस्ट करत असते। बाय, थँक यू सो मच फॉर वॉचिंग।